या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तु आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट। रस्त्यांसाठी निधीच्या विषयावरून नियोजन समितीत राजकीय कुरघोडी पाहायला मिळाली। यावेळी पालकमंत्री रवींद्र चव्हाण, शिक्षण मंत्री केसरकर, आमदार नितेश राणे विरुद्ध वैभव नाईक असा सामना रंगला। शाळा दुरुस्तीचा मुद्दा शिक्षण मंत्री केसरकर यांनी डीपीडीसीत उपस्थित केला। यावर संतापलेल्या पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी बांधकाम विभाग अधिकाऱ्यांना खडेबोल सुनावलेत। निधी खर्च का केला नाही असा सवाल विचारला। देवबागसह सिंधुदुर्गात वारंवार वीज पुरवठा खंडित होण्याचे प्रकार घडतायत। भारनियमन आहे की अन्य याबाबत आमदार वैभव नाईक यांनी लक्ष वेधलं। पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी वीज वितरणचे अधीक्षक अभियंता पाटील यांना विसंगत उत्तर दिल्यामुळे सुनावलं। डीपीडीसीची बैठक झाली। एरवी नियोजन सभा गाजवणारे आणि अधिकाऱ्यांना धारेवर धरणारे केंद्रीय मंत्री नारायण राणे या सभेला अनुपस्थित असल्यानं अधिकाऱ्यांनी सुटकेचा निश्वास टाकला। आमदार नितेश राणे यांनी करूळ घाटाचं भीषण वास्तव मांडत सभागृहाचं लक्ष वेधलं। ठेकेदार तुमचा कोण नातेवाईक आहे का असा सवाल करत काम दर्जेदार करा अशी सक्त सूचना पालकमंत्री रवींद्र चव्हाण यांनी अधिकाऱ्यांना दिली। पालकमंत्र्यांनी डीपीडीसीच्या बैठकीत प्रलंबित दाखल्यांची आकडेवारी मागितली तर 714 दाखले प्रलंबित असल्याचे धक्कादायक उत्तर अधिकाऱ्यांनी दिले। कुडाळातील गोवेरी भगतवाडी येथील लोखंडी साकव कोसळल्यानं 4 जण जखमी झालेत। वाडीतील एक कार्यक्रम आटपून परत जात असताना काही जण साकवावरून आले असता त्यावेळी अचानक साकव कोसळला। वैभववाडीच्या तहसीलदार दीप्ती देसाई यांनी थेट शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचल्या। वैभववाडी येथील माइंडकरवाडी शेतकऱ्यांच्या शेतीत जाऊन ई-पीक पाहणीची माहिती दिली। राज्यातील राजकीय घडामोडींबाबत राग व्यक्त करण्यासाठी मनसेच्या वतीनं राबवण्यात आलेल्या एक सही संतापाची या मोहिमेस मालवणात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला। बेडूगुड्या बंद करा असं म्हणत नागरिकांनी या फलकावर सह्या केल्या। पावसाला सुरुवात होताच कणकवली शहरातील महामार्ग चौपदरीकरणाच्या अंतर्गत सर्व्हिस रोडवर खड्डे पडायला सुरुवात झाली आहे। ऐन वर्दळीचा हा सर्व्हिस रोड खड्डेमय होऊ लागल्यानं वाहतुकीस धोकादायक ठरू लागला। शाळेत रिक्त असलेल्या जागी सेवानिवृत्त शिक्षकांना घेण्याबाबत जो शासनानं अध्यादेश काढलाय तो तात्काळ रद्द करण्यात यावा, अन्यथा डीएड बेरोजगार सावंतवाडीच्या मोती तलावात जलसमाधी घेतील असा इशारा डीएड बेरोजगार संघटनेच्या वतीनं जिल्हाध्यक्ष विजय फाले यांनी शिक्षण मंत्री केसरकरांना दिला। सावंतवाडीतील माडखोल धरण ओव्हरफ्लो झालंय। या पार्श्वभूमीवर परिसरातील गावात पूर परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी तहसीलदार श्रीधर पाटील यांच्या नेतृत्वाखाली प्रशासनानं त्या ठिकाणासह परिसरातील गावांची पाहणी केली। देवगड निपाणी महामार्गावर दाभोळ कालवी या भागातील रस्त्याच्या बाजूला अज्ञात वाहनाच्या धडकेत स्मॉल इंडियन सिव्हेट मृत अवस्थेत आढळून आला। शिंदे गटाला शिवसेना पक्षाचं नाव आणि धनुष्यबाण चिन्ह देण्याच्या निवडणूक आयोगाच्या आदेशाला उद्धव ठाकरेंच्या गटानं आव्हान दिलंय। ही याचिका सुनावणीसाठी 31 जुलैला सूचीबद्ध करू असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलंय। 13 ते 14 जुलैपासून कोकणात पावसाचा जोर पुन्हा वाढणार आहे असं IMD चे पुणेचे विभाग प्रमुख डॉक्टर KS होसाळीकर यांनी ट्विटरवरून सांगितलंय। तुमच्या घरात काय चर्चा झाली त्याची आम्हाला कल्पना होती का असा सवाल करून मी त्याला किंमत देत नाही अशा शब्दात भुजबळांनी रोहित पवारांवर भडकले। पवार कुटुंब फोडण्याचा काही लोकांकडून प्रयत्न होतोय, आम्ही इथं भांडतोय ना भाजप एसीमध्ये बसवण्याची मजा बघते अशा शब्दात रोहित पवार यांनी राष्ट्रवादीतील अजित पवार गटावर हल्लाबोल केला। आंबेगाव शिरूरमधील प्रलंबित विकास कामं मार्गी लावण्यासाठी वेगळा निर्णय घेतला असल्याचं मंत्री दिलीप वळसे पाटील यांनी सांगितलंय। राष्ट्रवादी फुटल्यानंतर मंत्री झाल्यानंतर मेळावा घेऊन त्यांनी भूमिका स्पष्ट केली आहे। सरकारचा पावसाळी अधिवेशनापूर्वी मंत्रिमंडळाचा विस्तार होणार असल्याची माहिती मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांनी दिली। 17 जुलैपासून पावसाळी अधिवेशन होणार असल्याने या आठवड्यात मंत्रिमंडळाचा विस्तार होण्याची शक्यता आहे। आता 25 जुलैपासून ईव्हीएमची प्रथम स्तरीय तपासणी सुरू होणार आहे। त्यामुळे एप्रिल 2024 मध्ये लोकसभा तर ऑक्टोबरमध्ये विधानसभा निवडणूक होण्याची शक्यता आहे। महाराष्ट्रातून गुजरातमध्ये गेलेल्या प्रकल्पांची आता शिंदे सरकारकडून श्वेतपत्रिका काढण्याचा निर्णय घेण्यात आलाय। या प्रकल्पावरून आमदार आदित्य ठाकरे यांनी सरकारला चांगलंच धारेवर धरलं होतं। उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ताफा थांबवून टपरीवर चहा पिला, त्यांना बघून अनेकांनी गर्दी केली होती। उद्धव ठाकरे यांनीच पवार साहेबांकडे माणसं पाठवली होती आणि आपलं नाव मुख्यमंत्री पदासाठी घेण्याचं सांगितलं होतं असा गौप्यस्फोट मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केला।
यंदाचा लोकमान्य टिळक राष्ट्रीय पुरस्कार यावर्षी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना जाहीर झालाय। या सोहळ्यासाठी प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ नेते शरद पवार यांना निमंत्रित करण्यात आल्याचं रोहित टिळक यांनी सांगितलंय। राज्याच्या शालेय शिक्षण दर्जामध्ये घसरण झाल्याचं समोर आलंय। केंद्रीय शिक्षण मंत्रालयानं 2021-22 वर्षाचा परफॉर्मन्स ग्रेडिंग इंडेक्स 2.0 हा अहवाल जाहीर केलाय। या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत महालक्ष्मी तथास्तू आणि महालक्ष्मी सुपर बाजार। आता कोणत्याही खरेदीवर मिळवा लाईफ टाइम डिस्काउंट। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।